kabaddi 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 I out. अगं पण आई आम्ही सगळ्या मिळून जातो आणि ती सुधा आहे ना म्हणून काय झालं आणि त्या सुधाचं तर मला काही सांगू नकोस ऐक तरी ती सुधा आहे ना रस्त्यात तिला एकानं अडवलं अडवलं अगं काय सांगतेस तरी काय आणि तिनं त्याला पाय घालून असं पाडलंय म्हणून सांगू आम्ही वीरलक्ष्मी क्रीडा मंडळाच्या खेळाडूत म्हटलं हाच हाच तुमचा तो अगोचरपणा मला अगदी अजिबात आवडत नाही या वयात मुलींनी कसं नटावं मुरडावं तर काही दांडगाई ते काय नाही दिवे लागायच्या तुझं पाऊल घरात पडलं पाहिजे दादा दहा दहा वाजेपर्यंत बाहेर राहतो ते तुला चालतं आणि मला मात्र जरा उशीर झाला अगं बाई तो मुलगा आहे अगं त्यामुळे काय फरक पडतो अगं नक्कीच फरक पडतो की त्याला शिकायचं आहे त्याला नोकरी करायची आहे त्याला समाजात वावरायचं आहे तुझं एकदा दोन वर्षात लग्न करून दिलं की माझ्या डोक्यावरचा भार उतरला गो बाई हे काही नाही आई मला एक दोन वर्षात मला एवढ्यात लग्नच करायचं नाही मुली नाही म्हणजे काय मी काय सांगते ते नीट ऐक या पुढे तुझं खेळणं बंद फिदी फिदी हसणं बंद मुलांशी बोलणं बंद आणि संध्याकाळच्या वेळेला बाहेर भटकणं बंद अगं पण आई मला जायचंय कॉलेजला अगं तुला शिक्षण कशाला आई करीन मी नोकरी राहीन उभी मी पायावरी नको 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 ग पोरी तुला नांदायचं ग सासरी तुला नांदायचं ग सासरी तुला नांदायचं ग सासरी तुला नांदायचं ग सासरी किती शिकतोय माझा भाऊ बरोबरीन नको तू जाऊ त्याला लागायचं नोकरीला शिक्षणाची जास्त गरज शिक्षणाची जास्त गरज झाला तुझी जागा आहे माझ घरी तुला नांदायचं ग सासरी तुला घातलं जर कॉलेजला नवरा लागेल जास्त शिकलेला नवरा लागेल जास्त शिकलेला नवरा लागेल जास्त शिकलेला आई किती गजबतेस तुम्हाला अग किती गजबतेस तुम्हाला कुठं जाऊ देत नाही सेफ्टीला मोरी काय ग सांगू तुला तुला लागायचं संसाराला मोरी काय ग सांगू तुला तुला लागायचं संसाराला तुला पदर आला माई तुझ्या लग्नाची झाली मला वय बाई डोक्याच तुझं शील माग काच बाईच शील म्हणजे भांड काचायच आणि थोड्याशा धक्क्यानं तडकायचं तुला लागायचं आई काय करू ग घरी बसून घरात बसून मी जाईन विझून अगं पोरी तुला नुसतं असं वाटतंय वर्षानु वर्ष असं चालत करू तरी काय वैताग तेच ना अशी सोप्या असतात
बाई इस तोड़का इस घरात बैस बाई घरात बैस इस बाई इस तोड़का इस घरात बैस बाई घरात बैस Super.